सांगली येथील श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या जल्लोषात अभिनेत्री विदुला चौगुले जीव झाला वेडापिसा या अभिनेत्रीच्या उपस्थितीत संपन्न झाला. श्री गुजराती सेवा समाज संचलित श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महिला महाविद्यालयामधील श्री जगमोहनदास गोपालदास प्रेक्षागृहामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. जीव झाला वेडापिसा फेम अभिनेत्री विदुला चौगुले हे या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी होत्या. तर समारंभाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष कांतीबाई वीरजीभाई वमजाभाई हे होते. यावेळी एकच वादा शिवादादा अशा आवाजातून कार्यक्रमाचा प्रमुख अतिथी जीव झाला वेडापिसा फेम अभिनेत्री विदुला चौगुले यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात केली. पुस्तकी ज्ञानापेक्षा कलेच्या गुणांची जोपासना करणं गरजेचं असतं. आत्मविश्वासाच्या जोरावर येणाऱ्या संधीचं सोने करा. सकारात्मक विचारातून विविध कलेंची निवड करून करिअर घडवता येतं आणि स्वतःची शक्ती ओळखून स्वतः ओळख निर्माण करता येते. जीवन खूप मोठे आहे, कायम शिकत राहा हा मोलाचा संदेश यावेळी त्यांनी दिला. संस्थेचे अध्यक्ष वमजाभाई यांच्या हस्ते आदर्श विद्यार्थिनी मयुरी गोपाळराव भोसले हिचा सन्मान करण्यात आला. अध्यक्षांनी मार्गदर्शनामध्ये विद्यार्थिनीच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राचार्य डॉक्टर पी आर पवार महाविद्यालयाचे वर्षभरातील प्रगतीचा आढावा सभागृहासमोर ठेवला. या समारंभासाठी संस्थेचे उपाध्यक्ष शरदभाई शहा, मुकेशभाई पटेल, खजिनदार रितेशभाई सेठ, सहसचिव शैलेंद्रभाई धंदुकिया, प्राचार्य वसंत भिष्टनावर, स्नेहसंमेलन प्रमुख ए एस मगदूम, एम पी कांबळे, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रत्येकामध्ये कला आहे आणि तुमचं आता गॅदरिंग झालं. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी शिक्षण नसतं आणि हे या कॉलेजमध्ये आल्यानंतर मला खूप छान जाणवलं की प्रत्येक कलाला वाव दिली जाते. तुमचं गॅदरिंग म्हणा किंवा मला आता सरांनी सांगितलं की शिक्षकांनी सुद्धा भाग घेतला परवाच्या झालेला, मी तो क्षण चुकवला मला खूप वाईट वाटतं आणि यायला हवं होतं 22 तारखेला. प्रत्येकामध्ये कला आहे आणि ती कला जोपासावी कारण फक्त पुस्तकी शिक्षण किंवा पुस्तकी गुण म्हणजे आपले गुण मिळवत नाही. मी पण पहिल्यांदा मी सुद्धा शाळेतली भाषण वक्तृत्व ह्याच्यातून सुरुवात केली. मी पहिलं भाषण केलं पहिलीमध्ये आणि 3 वेळा बोलले आणि मला माझं नाव सुद्धा घेता येत नव्हतं सगळ्यांसमोर आणि आज मी तुमच्या समोर बोलतीये त्याचा मला खूप, कारण तुम्हाला जिथे तुम्हाला संधी मिळेल तिथे तुम्ही स्टेज शेअर करा, तिथे तुम्ही तुमची मतं मांडा.